नमस्कार, मी लतिका। आज आपण वेगवेगळ्या प्रकारच्या 4 चटण्या बनवणार आहोत। त्या पण तुम्ही इडली संग, डोसा संग, मेंदू वड्या संग खाऊ शकता। पहिली चटणी आपण बनवणार आहोत टमाटे चटणी। त्यासाठी बघा एक कढई गरम करत ठेवली आहे। कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं आणि चांगलं गरम होऊन द्यायचं। तेल गरम झालेले त्याच्यामध्ये 1 चमचा चण्याची डाळ, 1 चमचा तुरीची डाळ आणि 1 चमचा उडदाची डाळ। आता ही आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची। आता ही चमच्याचं माप बघा, ह्या चमच्याच्या मापाने हे सगळी 1-1 चमचा घेतलेली आहे। आता ही थोडासा साधारण कलर आपण ह्याचा चेंज करून घेऊया। बघा असा साधारणसा कलर चेंज झाला की ह्याच्यात मोठ्या आकाराचा कांदा बघा असा उभा कापून घेतलेला आहे। आता आपण हा कांदा चांगला भाजून घ्यायचा। याच्यामध्ये कलर चेंज होस्तवर कांदा असा भाजला गेला की नाही की ह्याच्यामध्ये बघा 1 तंबाट टाकायचं। त्याचं मी बी काढून घेतलेलं आहे आणि गॅस आपला मीडियम आहे। एकसारखं भाजत राहायचं। त्याच्यामध्ये 1 इंच आलं आहे बघा, छोटे तुकडे करून घेतले। ते 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि ह्याच्यामध्ये बघा तिखटवाली मिरची आणि काश्मीरी मिरची घेतलेली आहे। तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त केलं तरी चालेल। आता हे चांगलं आपण परतून घेऊया। कांदा बघा अशा पद्धतीत भाजला गेला पाहिजे। आता मी गॅस बंद करते आणि आपण ह्याला कढईमध्येच ठेवूया, थंड होऊन देऊया। थंड झालेलं आहे, आता आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया। असा कलर आला पाहिजे बघा। आता ह्याच्यामध्ये बघा थोडीशी चिंच आणि चवीनुसार मीठ। आता हे मिक्सरला आपण बारीक करून घेऊया। थोडंसं फिरवलं की बघा असं होतं। तर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि मग बारीक करायचं। चटणी बघा बारीक करून घेतलेली आहे, अशा प्रकारे बघा झालेली आहे। ह्यात तुम्हाला जर पाणी पाहिजे असलं तर अजून पाणी टाकायचं, थोडंसं पातळ करायचं। मी आता हे भांड्यामध्ये पाणी टाकून थोडंसं जे भांडं आपलं आहे ना चटणीचं, त्यात थोडंसं पाणी टाकणार आहे आणि थोडंसं पातळ करणार आहे। मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी थोडंसं पाणी टाकले आणि ते आपण आता ह्यात टाकून घेऊया आणि ह्याला मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतली बघा, अशा प्रकारे झालेली आहे, मस्त अशी होती। आता आपण तडका देऊन घेऊया। तर तडका पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकायचं, छोटा 1 चमचा टाकायचं आणि चांगलं कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, आता त्याच्यामध्ये बघा थोडीशी मोहरी, जिरे, 2 चिमूट हिंग पावडर, लाल मिरची सुक्की, कढीपत्ता। आता ही आपण ही चटणीवर टाकून घेऊया आणि मिक्स करून घ्यायचं। ही आपली आता टमाट्याची चटणी झालेली आहे। आता आपण दुसरी चटणी बनवूया। आता आपण शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत। त्यासाठी बघा शेंगदाणे मी भाजून घेतलेले, 3 साल काढून घेतलेले। जेवढे निघेल तेवढे शेंगदाण्याची साल काढायची। 1 वाटी आहे आणि अर्धी वाटी भाजकी डाळ आहे, जी फुटाण्याची डाळ म्हणतो त्याला आपण। आता ह्याला आपण 1 मिनिटभर चांगलं एकसारखं मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं। अशा पद्धतीत बघा भाजून घ्यायची। अशी डाळ पण चांगली भाजली पाहिजे, फक्त करपून देऊ नका। तर मी गॅस बंद करते आणि आपण ह्याला थंड होऊन देऊया। थंड करून घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात काढलेलं आहे। तर त्याच्यामध्ये बघा तिखटानुसार मिरच्या टाकाया। छोट्या आकाराच्या मी 5 मिरच्या टाकलेल्या आहेत, थोडीशी चिंच, अर्धा इंच आलं आहे आणि 6 ते 7 पाकळ्या लसणाच्या आहेत, चवीनुसार मीठ। आता ह्याला पहिला आपण थोडंसं बारीक करून घ्यायचं आणि नंतर पाणी टाकून बारीक करून घ्यायचं। पाणी टाकून बघा असं केलेलं आहे। तर अजून जरी पातळ केलं तरी पण चालेल। वडग्यामध्ये काढून घेऊया। काढून घेतलेली आणि मिक्सरच्या भांड्यात आपण थोडंसं पाणी टाकूया आणि ते पण सगळं पाणी टाकून मिक्स करून घेऊया। चटणी म्हणलं की नाही की थोडी पातळ असावी। आता हे मी मिक्स करून घेते। अशा पद्धतीत झाली आहे बघा। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी, थोडंसं जिरं आणि थोडीशी उडदाची डाळ, 2 चिमूट हिंग पावडर आणि कढीपत्ता। ह्याच्यामध्ये आपण 1 हिरवी लाल मिरची टाकून घेऊया तुकडे करून आणि आता हा तडका देऊन घेऊया। बघा मस्त असा तडका बसलेला आहे। तडका दिल्यानंतर बघा असं मिक्स करून घ्यायचं, 1 नंबर लागते, तुम्ही करून बघा। आता आपण खोबऱ्याची चटणी बनवून घेऊया। त्यासाठी बघा अर्धा नारळ घेतलेला आहे, त्याच्या खालचं कवर आपलं असतं ना ते काळं काढून घेतलेलं आहे, छोटे छोटे तुकडे करून घेतले, थोडीशी चिंच घेतलेली, तुमच्या तिखटाप्रमाणे हिरवी मिरची घ्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आणि अर्धा इंच आलं बघा उभं कापून घेतलेलं। तर हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया। त्याच्यामध्ये बघा 1 चमचा शेंगदाणे भाजून जेवढे साल निघेल तेवढी काढलेली आहे आणि 1 चमचा भाजकी डाळ आहे, हा आकाराचा चमचा आहे। त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर बघा फुलं आलेली आहे, चवीनुसार मीठ। आता हे मिक्सरला आपण बारीक करून घेऊया, एकदम बारीक करायचं, थोडंसं वाटलं तर पाणी टाकायचं। चटणी बघा बारीक करून घेतलेली आहे, बघा अशा पद्धतीत झालेली आहे। हिला आपल्याला अजून पातळ करायचे, कारण या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडं पाणी टाकणार आहे आणि आपण हिला पातळ करून घेऊया। पाणी टाकलेलं आहे बघा ह्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यात आणि एवढी पातळ केलेली। ह्याच्यापेक्षा तुम्ही पातळ करू शकता, जेवढी तुम्हाला पातळ पाहिजे तेवढ्या प्रमाणात पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं चांगलं। आता आपण तडका देऊन घेऊया। तर तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी, जिरे, 2 चिमूट हिंग पावडर आणि ह्याच्यामध्ये थोडीशी उडदाची डाळ, लाल सुकी मिरची, कढीपत्ता। आता मी गॅस बंद करते आणि आपण हे ओतून घेऊया।
बघा किती मस्त अशी झालेली आहे. आता हे आपण कालवून घेऊया. असे मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. एक नंबर लागते, तुम्ही करून बघा. आता मी तुम्हाला दाखवणार आहे खोबऱ्याची लाल चटणी. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवली. त्यामध्ये थोडंसं तेल आपण टाकू. 1 चमचा तेल टाकायचं आणि चांगलं कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेले त्यात एक मोठ्या आकाराचा कांदा बघा पातळ कापून घेतलेला आहे. कांदा थोडासा आपण पहिला भाजून घेऊया. कांदा हलकासा भाजलेला आहे. त्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा टमाटर बघा तुकडे करून घेतलेले आहे. त्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं पातळ कापून घेतलेलं आहे. काश्मीरी मिरची आणि तिखटवाली मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या. काश्मीरी मिरची मी कलरसाठी घेतलेली आहे. आता हे चांगलं आपण सॉफ्ट होस्तवर भाजूया. असं सॉफ्ट झालं पाहिजे बघा, असं झालेलं आहे. त्यामुळे काय होतं चटणीला चव छान येते. तुम्ही रोडला वगैरेही खाल्ली असेल बघा चटणी. डोशावर, इडलीवर, मेंदूवड्यावर देतात, एक नंबर लागते. आता हिला आपण थंड होऊन देऊया आणि थंड झाल्यानंतर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. थंड झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतले. त्याच्यामध्ये एक अर्धी वाटी ओलं खोबरं आहे, मी तुकडे करून घेतलेले आहे. पाठीमागचे जे आपलं काळं कवर असतं ना, तो काढून घेतलेला आहे मी. त्याच्यामध्ये बघा 2 चमचे आपलं भाजकी डाळ आहे, चण्याची डाळ जी आपण डाळ बोलतो ती डाळ आहे, आणि चवीनुसार मीठ. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक करून घ्यायचं आहे. चटणी बघा मी वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. अशा प्रकारे चटणी झालेली आहे. ही चटणी पातळच असते, एवढी घट्ट नसते. तर तुम्ही खायच्या टायमाला पातळ करू शकता, नाहीतर आत्ता असं फोडणी द्यायच्या अगोदर पण ह्याच्यामध्ये पाणी टाकून पातळ करू शकता. जर तुम्हाला डोश्याला वगैरे लावायचं असेल ना, तर अशा प्रकारे लावली तरी चालेल. आता आपण तडका देऊन घेऊया. त्यासाठी बघा तडका पॅन ठेवलेला आहे गरम करायला. तेल चांगलं कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेले त्याच्यामध्ये मोहरी थोडी तडकली की त्याच्यामध्ये जिरे टाकायचं. थोडीशी आपली ही उडदाची डाळ आहे, 2 चिमूट हिंग पावडर, लाल मिरची सुक्की, कढीपत्ता. आणि काय आहे माहिती आहे का, तडक्यामध्ये थोडासा कढीपत्ता जास्तच टाकायचा, मस्त लागतात एकदम. आता हे आपण टाकून घेऊया. बघा काय मस्त झालेलं आहे. आणि आता हे मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे. ह्या 4 प्रकारच्या वेगवेगळ्या चटण्या तुम्हाला कशा वाटल्या कमेंटमध्ये सांगा तुम्ही. रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करायला बिलकुल विसरू नका.